मराठीसह हिंदीमध्ये आपल्या अभिनयाची चुणूक दाखवणारी अभिनेत्री रिंकू राजगुरू बऱ्याच काळानंतर आणखी एका नव्या मराठी चित्रपटातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे, ज्याचं नाव आहे आठवा रंग प्रेमाचा। पोस्टर लॉन्च झाल्यापासूनच या चित्रपटाची प्रेक्षकांमध्ये उत्सुकता निर्माण झाली होती। नुकताच या चित्रपटाचा टीझर लॉन्च झाला, ज्याला प्रेक्षकांचा अवघ्या काही वेळातच खूप छान प्रतिसाद मिळताना दिसतोय। खुशबू सिन्हा दिग्दर्शित आणि समीर कर्णिक, राकेश राऊत, आशिष भालेराव निर्मित आठवा रंग प्रेमाचा या चित्रपटात आजच्या काळातील धमाल लव्ह स्टोरी पाहायला मिळणार आहे। रिंकू राजगुरू यात मुख्य भूमिकेत आहे, तर या निमित्ताने विशाल आनंद हा नवोदित अभिनेता प्रथमच मराठी चित्रपट सृष्टीमध्ये पदार्पण करत आहे। याशिवाय मकरंद देशपांडे, कीर्ती मेहेंदळे आदी कलाकार देखील या चित्रपटामध्ये दिसणार आहेत। सूत्रांच्या माहितीनुसार आजवरच्या सगळ्या चित्रपटांपेक्षा या चित्रपटासाठी रिंकू राजगुरू अतिशय उत्सुक आहे। अद्याप या चित्रपटाबद्दल अधिक माहिती समोर आली नसली तरी टीझरवरून हा एक तद्दन रोमॅन्टिक लव्ह स्टोरीचा चित्रपट असणार असा अंदाज व्यक्त केला जात आहे। सैराट नंतर रिंकूने कागर, मेकअप या मराठी चित्रपटांमध्ये व झुंड या हिंदी चित्रपटातही काम केलं, तसंच 100 या हिंदी वेबसिरीज मध्येही ती झळकली। यातली तिची भूमिका प्रचंड गाजली। त्यानंतर तिने 200 हल्ला हो, अनकही कहानियां, अनपॉस्ट या OTT वरील हिंदी चित्रपटांमध्येही काम केलं। लवकरच तिचे छू अंतर व पिंगा हे आगामी चित्रपट देखील प्रदर्शनाच्या वाटेवर आहेत। कलाकृती मीडिया म्हणजे मनोरंजनाची लयलूट। मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी कलाकृती मीडिया या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा।